मुझे दुनिया कहे पागल, मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ। नहीं मुझको भी डर कोई जाएगा, साथ मेरे है जी का बल, जी का बल, मैं भीम का। ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल सुनील सोनवणे ऑफिशियलला एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारचा स्टेटस एडिटिंग करायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आणि बिना स्किप करता बघायचा आहे. कारण तुम्ही स्किप कराल तर तुम्हाला पासवर्ड मिळणार नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पासवर्ड दिलेला आहे आणि जो पासवर्ड आहे तो 2 पार्टमध्ये दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो पूर्णच बघावा लागेल. ठीक आहे. आणि मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्टला पण तोच पासवर्ड तुम्ही यूज करू शकता आणि शेक इफेक्टला पण तोच पासवर्ड आहे आणि मटेरियलसाठी पण एकच पासवर्ड आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघायचा आहे आणि जो पासवर्ड असेल तो घेऊन आपलं मटेरियल, शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट हे सर्व मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या भावाला सपोर्ट करा. ठीक आहे. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लगेच टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. कारण व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज होतं ते मी टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो, ते पण फ्रीमध्ये. ठीक आहे. आणि हो मित्रांनो, आजचा जो स्टेटस आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमधून एडिट करणार आहोत. जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला अलाइट मोशन ॲप पिन केलेलंच आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना जर कसलाही प्रॉब्लेम येत असेल तर इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे आणि नाव पण तुम्हाला स्क्रीनला दिसतच आहे. इंस्टाग्रामला फॉलो करून जो काही प्रॉब्लेम असेल तो डिस्कस करू शकता आणि मी त्याचा लगेचच रिप्लाय करत असतो. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या एडिटिंगला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ओके, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक बीटमार्क प्रोजेक्ट आहे आणि एक शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट आहे. तर ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जसं तुम्ही त्या प्रोजेक्टला इम्पोर्ट कराल ते तुम्हाला रिडायरेक्ट अलाइट मोशन या ॲपमध्ये घेऊन येतील. ओके, त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, खालच्या लाईनमध्ये बघा तुम्हाला प्रोजेक्ट दिसत असतील, प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि यामध्ये आपण जो बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला आहे तो बीटमार्क प्रोजेक्ट तुमच्यासमोर दिसेल. ठीक आहे. तर त्याच्यावरती टच करून जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन होईल. तर मित्रांनो, यामध्ये मी काय केलेलं आहे, जे बीट्स आहेत ते तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत. हे जे रेड लाईन दिसत आहेत ते मार्क केलेले बीट्स आहेत. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये फोटो ॲड करायचे आणि शेक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर ते कशा प्रकारे करायचे मी या व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, करायचं काय, पहिल्या बीटजवळ यायचं आहे. इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिव्हॉल्व करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज झालेलं आहे त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. सर्व मटेरियल जे आहे ते झिप फाईलद्वारे दिलेलं आहे आणि त्या झिप फाईलला एक पासवर्ड पण दिलेला आहे, तो व्हिडिओमध्ये शो केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, पासवर्ड घ्या आणि मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. तर मित्रांनो, विदाऊट पासवर्डवाला मटेरियल जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ओके, तर मटेरियल डाउनलोड केल्यानंतर मटेरियलवाला जे फोल्डर आहे मित्रांनो ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियलवाला फोल्डर ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं मटेरियल जे आहे ते तुमच्यासमोर शो होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली आहे. हा टेक्स्ट PNG जो आहे सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. या टेक्स्ट PNGला पहिल्या बीट म्हणजे सेकंड बीट मार्कपर्यंत लांबून घ्यायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारे. आणि मित्रांनो, याची साईज तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, इथून समोर एक बाबासाहेबांचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर तुम्हाला यामध्ये सर्व HD फोटो दिलेलेच आहेत. तर अशा प्रकारे मी बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो ॲड करून घेतो. जर मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल की याला आणखी झूम करून घ्यायचं तर तुम्ही इथं झूम करून घ्यायचं आहे थोडंफार. ठीक आहे. उरलेला जो राईट साईडचा पार्ट असेल तो कट करून घ्यायचा आणि जो PNG आपण पहिले ॲड केलेला आहे तोच PNG परत इथं ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं मी हा PNG पण ॲड करून घेतला आहे. याला समोरच्या बीटमार्कपर्यंत लांबून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही इथं हा PNG ठेवू शकता.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले दोन्ही PNG जे आहेत मित्रांनो ॲड करून झाले आहेत आणि एक फोटो ॲड करून झाला आहे. ठीक आहे. त्यानंतर परत आपल्याला एक आणखी बाबासाहेबांचा एक जो फोटो असेल HD वाला तोच फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा जो दुसरा नंबरचा फोटो आहे तो ॲड करून घेतो आणि याला समोरच्या बिटमार्कपर्यंत सेट करून घ्यायचा आणि याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे फोटोला. ठीक आहे. तर इथं आपल्याला सर्वात आधी हे 4 फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बॅक यायचा आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो सर्वात वरची जे लेयर आहे त्या लेयरवरती क्लिक करायचं, त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा. तर इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हे जे टेक्स्ट पिन जे आपण ॲड केलेले आहेत त्यांना हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं बघू शकता हा एक झालेला आहे आणि सेकंड नंबर जे PNG आपण ॲड केलेली आहे त्या सेकंड नंबरच्या PNGला पण हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. एवढं झाल्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो इम्पोर्ट करून घेतला आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो हे जे सेकंड नंबरची जे लेयर दिसत आहे म्हणजे जे सेकंड नंबर 2 नंबरची जे लेयर दिसत आहे त्या लेयरवरती टॅप करून त्याचा अशाच प्रकारे इफेक्ट जो आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचा आणि आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. इथं आपण बाबासाहेबांचे जे 2 फोटो ॲड केलेले आहेत त्या फोटोना अशा प्रकारे हा पेस्ट करून टाकायचा आहे. ठीक आहे. तर इथं दोन्ही फोटोना हा अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा इफेक्ट जो आहे तो अप्लाय झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे. आता मित्रांनो करायचं काय, इथून आपल्याला सर्व बाबासाहेबांचे जे फोटो दिलेले आहेत तुम्हाला मटेरियलमध्ये ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं, व्ह्यू ऑल करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला सर्व फोटो दिलेलेच आहेत तर ते सर्व फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर सिम्पली तुम्हाला फोटोवरती टॅप करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर फोटो जो आहे तो ॲड होईल. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन बरोबर फुल स्क्रीनमध्ये सेट करायचं, उरलेला पार्ट असेल तो कट करून घ्यायचा. तर अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटो जे आहेत या दोन्ही रेड लाईनमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर मी लवकर हे सर्व फोटो ॲड करतो आणि समोरचे स्टेप तुम्हाला सांगतो. ओके. तर मित्रांनो इथं बघू शकता माझे सर्व फोटो जे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. तुम्हाला काय अशाच प्रकारे सर्व फोटो जे आहेत ते ॲड करून घ्यायचे होते. ठीक आहे मित्रांनो. आता काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो हे जे 3ऱ्या नंबरची जे लेयर आहे त्या 3ऱ्या नंबरचा इफेक्ट आपल्याला सिम्पली कॉपी करून घ्यायचा आहे. तर कॉपी करण्यासाठी लेयरवरती टॅप करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जेवढेही फोटो आपण आता ॲड करून घेतलेत त्या फोटोना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर मी तुम्हाला 1-2 फोटोनाच हा इफेक्ट अप्लाय करून दाखवणार आहे. ठीक आहे. कारण की आपले जे फोटो आहेत ते 45 फोटो जे आहेत ते ॲड झालेले आहेत त्यामुळे मी सर्व फोटोना हा इफेक्ट अप्लाय करून दाखवणार नाही. ठीक आहे. पण तुम्हाला याच्या समोरचे जे आहेत 9:13चा आपला जो टायमिंग आहे त्याच्या समोरचे सर्व फोटोंना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करण्यासाठी सिम्पली फोटोच्या लेयरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हा इफेक्ट जो आहे तो अप्लाय होईल. परत मी एकदा सांगतो, फोटोवरती टॅप करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जेवढेही फोटो तुम्हाला आपण ॲड करून घेतले आहे त्या सर्व फोटोंना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 9:13वरती यायचं आहे आणि प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला एक शॅडो PNG दिलेला असेल मित्रांनो, तो शॅडो PNG सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. हा शॅडो PNG ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला थोडं झूम करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि या फर्स्टवाल्या ऑप्शनवरती टॅप करून हे शॅडो PNG जे आहे ते बरोबर अशा प्रकारे तुम्हाला सेट करून घ्यायचे. त्यानंतर हे शॅडो PNG जे आहे मित्रांनो ते शेवटपर्यंत लांबून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि परत आपल्याला जिथून आपण शॅडो PNG ॲड केलेली आहे तिथंच यायचं आहे. ठीक आहे. इथून प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि व्ह्यू ऑल करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला एक दुसरा टेक्स्ट PNG दिलेला असेल, हा टेक्स्ट PNG सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही याला सेट करायचा आहे, लहान मोठा की तुम्हाला जेवढा लागत असेल तेवढा. ठीक आहे. त्यानंतर हा जो फोटो आहे याला शेवटपर्यंत PNGला लांबून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे मित्रांनो. आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि व्ह्यू ऑल करून घ्यायचं आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर मित्रांनो मटेरियलवाला जे फोल्डर आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. मटेरियलवाला फोल्डर ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ बॉर्डर PNG दिलेला असेल, हा व्हिडिओ बॉर्डर PNG सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनवरती जायचं आणि लाईटीमध्ये जाऊन या
PNGला जे आहे ते स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या एंडला यायचं आहे आणि हे जे PNG आहे हे शेवटपर्यंत या ऑप्शनचा यूज करून लांबून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो इथं जो व्हिडिओ आहे तो आपला 100% बनून रेडी झालेला आहे. इथं फक्त तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव आणि तुमच्या चॅनलचा लोगो दोन्ही ॲड करून घ्यायचं आहे. वरती एक ऑप्शन दिसत असेल या ॲरोवरती क्लिक करायचा आणि हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत भेटतो अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना मानाचा सन्मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम.